तुझ्यासाठी ग हे झुरतया मग मग तुझ्या दिसभर डोळ्यात पळतया घर घर फिरतो त्यावर हे पडलया पण उन्हाळ झालया तुला फील करतया पण उन्हाळ झालया तुला फील करतया पण उन्हाळ झालया. नमस्कार मित्रांनो, KMP क्रिएशन चॅनेलवर सर्व मित्रांचे खूप खूप स्वागत आहे. काइनमास्टर ॲप ओपन करा, प्लस चिन्हाला टच करून 1:1 रेशो सिलेक्ट करा. त्यानंतर हा स्टेटस करण्यासाठी प्रथम सेटिंगला टच करा, सेटिंगमध्ये एडिटिंगला टच करा, प्रोजेक्ट डिफॉल्ट 0 करा. नंतर आपल्याला मीडियामध्ये जाऊन फोटोची निवड करायची आहे. मी 12 फोटो निवडणार आहे. यासाठी मी या स्टेटससाठी जेवढ्या फोटोची आवश्यकता आहे तेवढे फोटो मी निवडणार आहे. जे मी टेम्पलेट किंवा जे फोटो वापरणार आहे ते माझ्या मी टेलिग्राम चॅनेलवरील खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, त्याच्यावर मी ते सेंड केलेलं आहे. त्या लिंकवरून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या. फोटोची निवड झाल्यानंतर या पद्धतीने तुम्ही सर्व फोटो स्क्रीन व्यवस्थित करून घ्या बरोबर चिन्हाने. सर्व फोटो स्क्रीन व्यवस्थित झाल्यानंतर शेअर चिन्हाला टच करून हा स्टेटस एक्सपोर्ट करा. नंतर पुन्हा काइनमास्टर ॲप ओपन करा, 1:1 रेशो सिलेक्ट करा. पुन्हा आपल्याला आता मीडियामध्ये जायचं आहे. आपल्याला आता पुन्हा 6 फोटोची निवड करायची आहे. मी जसं व्यवस्थित करतो तसं व्यवस्थित तुम्हीही करा. तुमचा स्टेटस असा फार छान होईल. मी गाण्यानुसार फोटोची निवड करत आहे. फोटो निवडून झाल्यानंतर त्या फोटोची स्क्रीन व्यवस्थित करून घ्या. मी जसं सॉन्ग आहे त्या मुवमेंटनुसार मी हे फोटो निवडलेले आहे. सर्व फोटोची स्क्रीन व्यवस्थित झाल्यानंतर पुन्हा मीडियाला टच करून जे आपण आधी फोटो एक्सपोर्ट केलेले आहेत त्याची निवड 4 वेळा आपण करायची आहे. 4 वेळा झाल्यानंतर पुन्हा प्रथम साईडला येऊन मीडियामध्ये जाऊन मी जो डायलॉग दिलेला आहे तो मी माझ्या टेलिग्राम चॅनललाही सेंड करतो. त्याची निवड केलेली आहे. निवड झाल्यानंतर फोटोला टच करावे. आपला मोबाईल डाटा ओपन करावा. फोटोला टच करून पहिल्या नंबरच्या आपल्या व क्लिप ग्राफिकमध्ये शेवटला जाऊन
डाटा ओपन केला असेलच, गेट मोअरला टच करून मॉडर्न सिंपल याला टच करावे व आपल्याला या प्रकारची टेम्पलेट डाउनलोड करायची आहे. यासाठी डाटा ओपन करावा लागणारच. लाईट स्लायडर असे हे टेम्पलेटचे नाव आहे. ते डाउनलोड करून झाल्यानंतर पुन्हा फोटोच्या मध्यभागी टच करून ट्रान्झॅक्शन इफेक्टमध्ये जाऊन प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्हाला माझी एडिटिंग आवडत असेल तर चॅनेलला लाईक ही तुम्ही करू शकता. ट्रान्झॅक्शन इफेक्टमध्ये येऊन आपल्याला क्रॉस लाईन हा इफेक्ट या पद्धतीने डाउनलोड करायचा आहे. सबस्क्राईब भी करू शकता माझी एडिटिंग आवडत असेल तर तुम्ही. जे आपण आता टेम्पलेट डाउनलोड केलं आहे त्याची निवड करावी. 1 ला 1, 2 ला 2, 3 ला 3 जेवढे फोटो आहेत त्याच फोटोसाठी फक्त ही टेम्पलेट निवडायची आहे. व्हिडिओसाठी ही टेम्पलेट निवडायची नाही. आपला हा स्टेटस 23 सेकंदाचा होणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही तो ॲडजस्ट करून घ्या व्यवस्थित. जो शेवटचा फोटो आहे त्याची स्क्रीन मोड काढून टाकावे. नंतर फोटोच्या मध्यभागी टच करून दोन फोटोच्या मध्यभागी टच करून जे आपण टेम्पलेट डाउनलोड केलं आहे ट्रान्झॅक्शन इफेक्टमध्ये त्यालाही तो इफेक्ट देऊन कलरमध्ये जाऊन तुमचा आवडता कोणताही कलर तुम्ही देऊ शकता. यासाठी व त्याची स्पीडही तुम्ही कमी करू शकता 1.0 मध्ये. प्रत्येक फोटोला तो आपण इफेक्ट द्यायचा आहे. फक्त जो शेवटचा जो फोटो आहे त्याला तो इफेक्ट द्यायचा नाही, कारण की त्याच्यानंतर आपले व्हिडिओ चालू होणार आहे. तुमचा आवडता तुम्ही कोणताही त्याला कलर देऊ शकता. फक्त जो व्हाईट कलर खाली 2 नंबरचा आहे तो सगळ्यांना एकच राहू दे. खूप छान दिसतो तो तसा. पुन्हा मीडियामध्ये जाऊन मी म्युझिकमध्ये जाऊन
तुमचं जे आवडतं कोणतं सॉन्ग असेल त्याची निवड करू शकता. आपल्या चिन्हाला सिलेक्ट करून हे गाणं पहिल्यांदा कैचीच्या सहाय्याने कापून घ्यावे व्यवस्थित. या मुवमेंटनुसार आपले हे फोटो लावले जाईल. लेफ्ट आणि राईट आपल्याला पूर्ण गाणं कापून टाकायचं आहे व्यवस्थित. जे आपण व्हिडिओ निवडलेला आहे त्याची स्पीड ही 5x मध्ये करावी. 5x मध्ये 2 व्हिडिओची. नंतर तिसरा जो व्हिडिओ आहे त्याची 4 नाहीतर 4 जास्तीत जास्त करावी. 4x 4.5x. त्याची स्पीड करून व्यवस्थित ते गाण्यामध्ये ऍडजस्ट करून घ्यावे. ऍडजस्ट करून झाल्यानंतर पुन्हा प्रथम फोटोच्या इथे येऊन लेयर्स व इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला ह्या प्रकारचा ओव्हरले डाउनलोड करायचा आहे. तो तुम्हाला मिळेल. 3 नंबरचा इफेक्ट या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. सर्व स्क्रीनला फुल स्क्रीन करून घ्यायची त्याची. ते झाल्यानंतर लेयर्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन तुमचा कोणता लोगो असेल तो तुम्ही लावू शकता व्हिडिओला. लोगो ही स्क्रीनवर व्यवस्थितरित्या लावून घ्या. होऊ शकता स्टेटस किती छान प्रकारे झालाय तो. तुझ्यासाठी ग हे झुलतया मग तुझ्या दिसभर डोळ्यात पळतया घर घर फिरतो त्यावर हे पडलया पण उन्हाळ झालया तुला फील करतया पण उन्हाळ झालया तुला फील करतया पण उन्हाळ झालया. शेअर चिन्हाला टच करून हा स्टेटस एक्सपोर्ट करा. तुम्हाला माझी एडिटिंग आवडत असेल तर चॅनेलला जरूर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.